तो फ्रेंड्स, तर श्रीनगरमध्ये एक नवीन गाडी आली आहे, तर तुम्हाला आता दाखवतो. इथं बघा पाठीमागे उभी आहे. आता समोरच्या स्क्रीनवरती दाखवतो तुम्हाला. पण येऊया ते जुन्या मॉडेलचे जुन्या जमान्यासाठी ते लग्नाच्या वरातीसाठी खूप बरं आहे. तर सीट बेट बघू शकता तुम्ही. कोणाला या गाडीत बसायचं तर लवकर या श्रीनगरमध्ये. आता ही गाडी गायब होऊन जाईल. आता सीट नंबर बघा. तुम्हाला ही व्हिडिओ कशी आवडल्या तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या